अक्षरांना काना पहिली वेलांती आणि दुसरी वेलांती लावून त्या अक्षरांचं लेखन आणि वाचन आपण केलं होतं. त्याचप्रमाणे काही शब्द देखील आपण अभ्यासले होते. मुलांनो आज आपण राहिलेले काही दोन म्हणजे दुसऱ्या वेलांतीचे काही राहिलेले जे शब्द आहेत तुमच्या पाठ्यपुस्तकातले ते आपण अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला हे शब्द वाचून दाखवते. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय दिसत आहे की काही पहिल्या वेलांतीचे शब्द आहे आणि त्याच्या खाली दुसऱ्या वेलांतीचे शब्द इथे दिलेले आहेत. म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या वेलांतीचे शब्द आता आपण अभ्यासणार आहोत. तर बघा मुलांनो या ठिकाणी पहिला शब्द आहे बिरबल. पहिला शब्द काय आहे बिरबल. त्याच्यानंतर दुसरा शब्द आहे रिकामा. दुसरा शब्द आहे रिकामा. तिसरा शब्द आहे रिमा. आता बघा हा जो बिरबल शब्द आहे त्यानंतर रिकामा शब्द आहे आणि हा जो रिमा शब्द आहे. आता मला सांगा या बी त्याच्यानंतर री आणि री याला कोणती वेलांटी लागलेली आहे मुलांनो. अगदी बरोबर या अक्षरांना आपण पहिली वेलांटी लावलेली आहे. त्यानंतर इथं खाली जे शब्द दिलेले आहेत बघा याच्यावरून तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल मुलांनो. ज्यावेळेस फक्त एका अक्षराला म्हणजे ज्यावेळेस फक्त एका अक्षराला वेलांटी लावायची असते त्यावेळेस वेलांटी नेहमी दुसरी वेलांटी आपल्याला लावायची असते किंवा जोडायची असते. लक्षात ठेवायचं आहे बरेच असे शब्द मध्ये येतात लिहिताना जसं मी ती ही. तर हे जे शब्द आहे ज्यावेळेस एकटे येतात हे जे अक्षर तर त्यावेळेस या अक्षरांना एक ज्यावेळेस एकच अक्षर येत असतं त्यावेळेस त्याला जर वेलांटी लावायची असली तर नेहमी लक्षात ठेवायचं त्याला दुसरीच वेलांटी लागत असते. एका अक्षराला वेलांटी लावताना तिला पहिली वेलांटी लावायची नसते. उदाहरणार्थ आपण पाहिलं जसं मी ही ती तर हे जे अक्षर आहेत ते ज्यावेळेस सेपरेट येतात आणि त्याला वेलांटी असते तर नेहमी कोणती वेलांटी द्यायची मग तर दुसरी वेलांटी द्यायची. या ठिकाणी दिलेलं आहे बघा मी बी मीरा. परत एकदा बघा मी बी मीरा. आता तुम्हाला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो हे जे शब्द आहे आता बिरबल तर या ठिकाणी तुम्हाला हा शब्द वाचून खाली लिहायचा आहे बिरबल. त्यानंतर दुसरा शब्द आहे रिकामा. तर हा शब्द देखील तुम्हाला काय करायचा आहे वाचून खाली या ठिकाणी जे तुम्हाला घ्यायचा दोन ओळी दिलेल्या आहे या दोन ओळीमध्ये या शब्दाचं लेखन करायचं आहे. त्यानंतर हा जो शब्द आहे रिमा हा पण तुम्हाला वाचून या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर मी हा जो शब्द दिलेला आहे तो देखील या दोन ओळीत लिहायचा आहे. त्यानंतर बी हा शब्द देखील इथं लिहायचा आहे आणि मीरा हा शब्द या ठिकाणी या दोन ओळीमध्ये तुम्हाला लिहायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये देखील तुम्हाला हे जे आहे शब्द लेखनाचा जो अभ्यास आहे तो पूर्ण करायचा आहे आणि हे